आता या लॉकडाऊन मुळे सर्व बंद असल्यामुळे घरी कधी कधी गोड खायला भेटत नाही किंवा कधी कधी घरी नसतं आणि आपण बनवू नाही शकत. पण आजची जी रेसिपी आहे ना खूप छान झाली. आपल्या शिरा खायला मला खूप आवडतं, पण ही रेसिपी आम्ही पोह्यापासून बनवली आणि एकदम छान झाली आहे. म्हणून मी तुम्हाला सुरुवातीला टेस्टिंग सांगितली, म्हणजे तुम्ही नक्कीच बनवा, म्हणजे तुम्ही आवडीने रेसिपी बघाल आणि लक्ष देऊन बघाल. ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवली पाहिजे. ठीक आहे, आता तुम्ही रेसिपी बघा. नमस्ते, आज मी पोह्याचे लाडू बनवते. त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. हे 2 वाटे पोहे घेतले, 1 वाटी आणि 1 वाटी, म्हणजे 1 वाटी भरून असे 2 वाटे पोहे घेतले. आता हे आपले 2 वाटी पोहे घेतले, म्हणून अर्धा वाटी आपल्याला गुळ घ्यायचा आहे. आणि समजा 1 वाटी पोहे घेतले तर पाव वाटी गुळ घ्यायचा. त्यासाठी आपले काजू आणि चारोली घेतले, तोडून घेतले बारीक तुकडे करून. 1 वाटी मनुका घेतले, की पाव चमचा वेलची पावडर, 2 चमचे घी आणि आपला अर्धा कप दूध घेतलाय. आता मी पहिले पोहे भाजून घेते. चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आणि पोहे आहेत ना आपले जाड पोहे आहेत, कांदा पोहे आपण बनवतो ना ते पोहे आहेत, पातळ नाही आहेत. पोहे बघा चांगले भाजले, एकदम कुरकुरीत झाले. 1.5 मिनिट लागला ना, 1.5 मिनिटात भाजले पोहे. पोहे चांगले भाजले ना की तोंडात चांगले विरघळतात. नाहीतर आपण भाजले नाही ना तर कसे माहिती आपल्याला कच्चे पोहे खातो ना आपण, दाताला चिपकतात, तसे चिपकतात. म्हणून चांगले भाजून घ्यायचे. चांगले कुरकुरीत झालेत ना, थंड झालेत ना सर्व. पोहे थंड करूनच घ्यायची. आता याच्यामध्ये गुळ टाकते. पोहे आणि गुळ बघा मस्त छान वाटले. आता आपल्याला हे 2 चमचे घी घेतलंय ना, आपल्याला 2-3 चमचे घी घ्यायचं, जास्त नाही घ्यायचा. एकदम कमी घी मध्ये आपल्याला बनवायचे आहेत लाडू. आता आपल्याला याच्यामध्ये सर्व साहित्य मिक्स करायचं आहे. वेलची पावडर, मनुका, आणि आता याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप गरम केलंय ते टाकायचं आहे. तूप गरम आहे, गरम गरम तूप टाकलं की हात नाही टाकायचा. आपल्यावर आहे, आपण तुपात बांधलं तर तुपात बी बांधू शकतात, दुधात बांधलं तर दुधात पण बांधू शकतात. हे आपलं सर्व साहित्य मिक्स करून झालंय. आता याच्यामध्ये ना थोडं थोडं दूध टाकायचं, जास्त नाही टाकायचं. थोडं थोडं म्हणजे असे लाडू वळायला पाहिजे ना, त्याच्यासाठी दूध टाकायचं. आपण एका हाताने वळले ना तर असे छोटे येतील, 2 हाताने वळले तर मोठे येतील. पण आपल्यावर आहे, आपल्याला छोटे पाहिजे तर छोटे पण वळू शकता असे. आणि दूध आहे ना वळणार एवढंच दूध टाकायचं, जास्त दूध नाही टाकायचं. तर तुम्ही इकडे आता बघू शकता आपले लाडू एकदम रेडी आहेत. आणि दूध किती लागला फक्त? 2 चमचे लागला फक्त. 2 चमचे. आता सर्वात इम्पॉर्टंट काम करायचंय ते म्हणजे काय? टेस्ट करून दाखवायचे, टेस्टिंग करायची. आता घर बसल्या बसल्या काहीतरी गोड खायला वाटतं ना. सांगा, हे गोड बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं की नाही? बघा लाडूला बघून किती शायनिंग वाटत आहे लाडू. बघा हातच दाखव, हात बघा. तर तुम्ही इकडे आता आपले लाडू तर बघितलेच, तर सर्वात आधी आपण टेस्ट करूया. एकदम नरम आणि खुशखुशीत म्हणू शकतो ना. हा, खुशखुशीत. असं तोडून तरी दाखव. आपल्याला घरात असं कधी खायला वेगळं वाटलं ना तर असे पटकन बनवायचे पोहे आता आणायचे. तुम्ही वाट नका बघू बनवायची, तुम्ही सरळ बनवून टाका. लॉकडाऊन मध्ये हे पोहे आणा आणि बनवून टाका. कधी तुम्हाला एक एक्झाम्पल देऊ शकतो मी या लाडू बद्दल. आपल्याला कधी कधी शिरा खायला वाटतो ना, शिरा खायला वाटतो किंवा काहीतरी गोड खायला वाटतो, पण ते झटकन नाही बनत. आणि आपण ते अर्धा तास सुद्धा थांबू नाही शकत त्या शिरा खाण्यासाठी. तर ते नाही थांबायचं असेल ना तुम्हाला, तर एक सोल्युशन आहे, असं लाडू खायचा, लगेच खायचा. ते असं वाटतं एकदम म्हणजे ते शिऱ्यासारखंच वाटतंय. आपण नेहमी म्हणतो ना की आपल्या बेसनचे लाडू, आपले रव्याचे लाडू किंवा गव्हाचे लाडू हे सर्व चांगले असतात ना, तर मी म्हणतो तुम्हाला पोह्याचे लाडू पण तेवढेच चांगले लागतात, तेवढेच का त्याच्यापेक्षा पण चांगले लागतात. तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवा. आणि खूप वेळ पण नाही लागत ना त्याला, झटपट होतात. खाली थोडं भाजायला लागतो. म्हणजे आपण शिरा बनवतो ना तेवढाच टाइम त्याला पण लागतो. 1.5 मिनिटं लागतात भाजायला फक्त. हा, एकदम छान झाले. असे आता तुम्ही बनवा. आणि मग परत मला कमेंट मध्ये सांगू नका की तुम्हाला दिल्याने. बघा आता हे खाल्ले मी, पण 14 इकडे आहेत. ज्यांचं नशीब असेल ना, पहिले पोह्याचे आहे ना, किती लाडू झाले? 15 झाले. 15. ज्यांचं नशीब असेल ते एक एक उचलून घेऊन जावं. मग सांगू नका मी खाल्ले ते, कारण मी आता पटकन खाणार इकडे. 4-5 इकडे लगेच संपणार आहे आता. खूप म्हणजे खूप टेस्टी झाले ते लाडू. तुम्ही नक्कीच बनवा हे लाडू, तुम्ही नक्कीच आणि नक्कीच बनवले पाहिजे. टेस्टला एकदम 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 छान लागतात. आणि जो प्रमाण आहे ना गुलाचं प्रमाण, 2 वाटीला अर्धी वाटी मम्मीने घेतल्यानं तेवढंच प्रमाण घ्या. अजून तुम्हाला एक सांगते, समजा तुम्हाला 2 चमचे तेल नाही भेटला ना तर तेलच्या ठिकाणी तुम्ही 2 चमचे पाणी टाकलं तरी चालेल, जरा कोमट करून. म्हणजे ते पोहे आहे ना, सुके पोहे असतात ना, की त्याला ते जरा ओलावा येण्यासाठी ते आपल्याला दूध किंवा पाणी वापरायचं. आता मी इकडे माझं काम करतो लाडू खायचं, आणि तुम्ही तुमचं काम करा. या व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला व्हॉट्सअपवर आणि फेसबुकवर सुद्धा शेअर करा.